पैसे कमवण्याच्या नादात माणूस काय करेल याची थोडीही कल्पना आपल्याला येणार नाही। मात्र बीडच्या गेवराईमध्ये पैसे कमवण्यासाठी काही एजंटने एकत्र येत गुंठेवारीची शाळा भरवल्याचा प्रकार समोर आलाय आणि या शाळेत एका शिक्षकाचा बळी दिलाय। काय आहे हा सर्व प्रकार पाहूयात। संपूर्ण जमिनीची विक्री करण्यापेक्षा जमिनीची प्लॉटिंग करून अफाट पैसे कमवण्याच्या नादात एक शिक्षक अडकलाय। चक्क उपविभागीय अधिकाऱ्यांची बनावट स्वाक्षरी आणि शिक्क्याचा वापर करत गुंठेवारीची बोगस दस्त तयार करून रजिस्ट्री करण्याचा प्रकार हा शिक्षक करत होता। यामध्ये शिक्षकच नव्हे तर इतरांनीही मलिदा लाटून खाल्ला आणि बळी या शिक्षकाचा दिलाय। बलभीम दगडू खोले असे या शिक्षकाचे नाव असून त्याने शहरातील 40 लोकांना फसवले आहे। बत्तीजणांबद्दलचे आदेश या कार्यालयास प्राप्त झाले होते, पण संबंधित इसम हा SDM कार्यालय SDM साहेबांसमक्ष वैयक्तिक हजर होऊन सदरील प्रकार हा मी एकट्यानेच केलेला आहे, या 32 लोकांचा काही एक संबंध नाही म्हणून असं शपथपत्र त्यांनी दिलेलं आहे। त्या अनुषंगानं SDM साहेब आणि आमची चर्चा झाल्यानंतर तदनंतर संबंधित श्री ओले बलभीम दगडू यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे ठरले आणि त्याप्रमाणे गुन्हा दाखल गेवराई फाउंडेशनने करण्यात आला। काय सांगाल की ज्यावेळेस हे दस्त झाले त्याच्या अगोदर आपल्या निदर्शनास आलं नव्हतं का हे बनावट आहे म्हणून? नाही नाही, त्यावेळेस एकही बाब निदर्शनास आलेली नव्हती। ज्यावेळेस SDM साहेबांनी आपल्याला कार्यालयाला पत्र देऊन कळवलं की गुंठेवारी 1 एप्रिल 2022 ते 31/10/2022 पर दरम्यान जितके भी गुंठेवारी आदेशावर दस्त नोंदवण्यात आलेले आहेत त्याच्या दस्ताच्या प्रति तपासणीकरिता आमच्या कार्यालयाकडे सादर करण्याबाबत कळविले। त्याप्रमाणे आम्ही त्यांना ते कळवले, त्या कळवल्यानंतर त्यांनी तपासून ते 32 लोकांचे आदेश हे या कार्यालयातून निर्गमित न झाल्याचे त्यांनी या कार्यालयास कळवले। एवढेच नव्हे तर उपविभागीय अधिकाऱ्यांची बनावट स्वाक्षरी आणि आदेश दिल्याप्रकरणी या आरोपीने स्टॅम्पवर बेकायदेशीर शपथपत्र देखील दिले आहे। तर या शिक्षकावर दाखल झालेला गुन्हा बेकायदेशीर असल्याचीही चर्चा जोरात सुरू असून चोर सोडून संन्याच्याला फाशी असाच काहीसा प्रकार गेवराईत चालू आहे। बोगस गुंठेवारी प्रकरणात दस्त तयार होऊन काहींचे फेरफारही मंजूर करण्यात आले। यानंतर प्रशासनाला जाग आली आणि उपविभागीय अधिकाऱ्यांनी 40 लोकांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले। स्टेशन गेवराई येथे श्री संजय गोपाळ दुय्यम निबंधक गेवराई श्रेणी यांनी पोलीस स्टेशन येथे हजर येऊन कायदेशीर तक्रार दिली असून त्या तक्रारीवरून आरोपी बलभीम दगडूजी खोले यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे। त्याचा CR नंबर 24/2023 असून सदर इस्माविरुद्ध कलम 420, 465, 467, 478, 472, 473 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे। सदर आरोपी हा सध्या फरार असून सदर आरोपीच्या शोधाकरता वेगवेगळे पथके तयार करून आरोपीचा शोध घेत आहोत। मात्र उपविभागीय अधिकाऱ्यांच्या आदेशानंतरही एकट्या शिक्षकावरच गुन्हा दाखल करण्यात आला असून एजंटसह 40 लोकांना वाचवण्यात आलं असल्याचं सांगत या प्रकरणी फिर्यादी असलेला दुय्यम निबंधकही दोषी असून त्याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केली आहे। गेवराईमध्ये जो प्रकार झाला तो अतिशय भयानक आहे। म्हणजे खोटे डॉक्युमेंट, एकीकडे महाराष्ट्र शासनाने GR काढला की गुंठेवारी करून ते डॉक्युमेंट झाले पाहिजेत, परंतु असं काही यांनी प्रक्रिया न राबिता याचे सदर दुय्यम निबंधक आहेत आणि येथे जे काम करणारे एजंट आहेत यांनी सरळ मिळून एक मोठ्या प्रकारचा घोटाळा, म्हणजे फक्त 32 जणांचं नाव पुढे आलं आहे परंतु असं नाही आहे, एक साधारणतः 400 ते 500 असे खोटे दस्तावेज ह्या दुय्यम निबंधकांनी केलेले आहेत आणि याला पूर्ण सहमती ही दुय्यम निबंधकाची आहे। विदाऊट दुय्यम निबंधक हे कागद होऊ शकत नाही, या सगळ्या ऑफिसला सगळा प्रकार माहिती आहे, परंतु आता कुठंतरी कोणावर तरी भितवायचं आहे तर ते गेवराईच्या गोरगरीब लोकांवर भितवायचा प्रकार आहे, परंतु याच्यामध्ये खरे जे दोषी आहेत ते दुय्यम निबंधक आणि ते काम करणारे जे दस्तलेखक असतील, येथील एजंट असतील, यांना सगळ्यांना हे प्रकार माहिती आहे आणि हे डॉक्युमेंट यांनीच केलेलं आहे। द कॉलमसाठी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, गेवराई, बीड।